नमस्कार, मी दीप दिशामध्ये दीप्ती तुम्हाला आज मालवणी पद्धतीचे बांगडा माशाची कढी दाखवणार आहे. चला मग आपण त्यासाठी काय इन्ग्रेडियंट लागतील ते बघूया. 1 वाटी खोबरं घ्यायचं, कढीपत्ता घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, लसूण घ्यायचा, 1 छोटा कांदा घ्यायचा, बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची, बेडगी 5-6 मिरच्या आणि काश्मीरी 2, तिरफळा घ्यायची 5-6, कोकम घ्यायचा, अख्खे दाणे घ्यायचे आणि हळद घ्यायची आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. हळद 1 चमचा लागेल आपल्याला आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. त्याच्यानंतर मासे आहेत ना स्वच्छ धुवून क्लीन 2-3 पाण्याने क्लीन करायचे आणि त्याला मग 1 चमचा मीठ लावायचा. 1 चमचा मीठ लावल्यानंतर चमच्याने नाही तर हाताने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा तास 1 तासासाठी ठेवून द्यायचं. मिरचीचे तुकडे करायचे, मिरची आणि धणे पाण्यामध्ये भिजत घालायचे अर्ध्या तासासाठी. मग त्याला छान कलर येतो आणि वाटले पण छान जातात. मालवणी माशाच्या कढीमध्ये हे तिरफळ वापरले जातात. त्याचा वास पण खूप छान येतो कढीला आणि त्याचा उग्रपणा कमी होतो. हे पण आपण थोड्या पाण्यामध्ये मिक्सरमध्ये लावून काढायचं आणि ते पाणी आपल्याला वापरायचं असतं. आता आपण वाटणाला त्या मिरच्या घेतल्या, त्या काश्मीरी, बेडगी, लसूणच्या 3-4 पाकळ्या, कांदा, मग असे मी आलं सांगायला विसरले, ते आल्याचा छोटासा तुकडा आणि खोबरं हे सर्व वाटणाला लावायचं. काश्मीरी मिरची घातल्यामुळे कढीला खूप सुंदर कलर येतो, म्हणून काश्मीरी मिरची शक्यतो घालायची. नाही मिळाली तर ठीक आहे, पण घातली तर खूपच छान कलर येतो. आणि हळद घालायची. आता आपण कढी ठेवायची, त्याच्यामध्ये 3-4 चमचे तेल टाकायचं. तेलाचं प्रमाण मालवणी पदार्थामध्ये जरा कमी प्रमाणातच असतं. अगदी कोळी पद्धतीमध्ये वगैरे किंवा दुसऱ्या कुठल्या तरी पद्धतीमध्ये जास्त तेल वापरलं जातं, तेवढं इकडे वापरलं जात नाही. कारण इकडे ओलं खोबरं वापरलं जात नाही. खोबऱ्यामध्ये तर तेल असतं, तर तेल टाकलं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ठेचून लसूण टाकायचं आहे. अगदी खूप जास्त ठेचायची काही गरज नाही आहे, थोडा ठेचला तरी चालून जाते. आणि मग ते जरा फिरवलं की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा. 5-6 पाकळ्या, 5-6 पानं जे आपण घेतले ते कढीपत्ता टाकायचा. हे चांगलं हलवलं की गॅस लो ठेवायचा अशा वेळेला, कारण ते करपलं पण नाही पाहिजे. चांगलं हलवलं की जे आपण वाटण करून घेतलं आहे, खोबरं, धना वगैरे, मिरच्या, हे बघा किती सुंदर कढीला कलर आलेला आहे, वाटणाला कलर आलेला आहे. म्हणून 2 तरी काश्मीरी मिरच्या त्याच्यामध्ये टाकल्या गेल्या पाहिजे. बेडगी मिरचीला पण कलर असतो, पण अजून 2 काश्मीरी मिरच्या टाकल्या की खूपच छान कलर येतो. आता हे मिक्स हलवताना पण आपल्याला गॅस लोच ठेवायचा, नाही तर ते खोबरं असतं ना ते असं वर अंगावर. आणि हे कढीचं वाटण ना खूप बारीक करायचं, गंधासारखं. खूप बारीक असेल तरच ते कढी छान होते. असं जाड ठेवलं तर ते कढी चांगली नाही वाटणार आणि ते दिसणार पण नाही चांगली. जास्तीत जास्त जेवढं बारीक वाटता येईल म्हणून त्या मिरच्या पण आपण भिजत घालायच्या, म्हणजे मग त्या पूर्णपणे वाटण ते सगळं बारीक होऊन जाते. आता ते मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी पण त्यामध्ये घालायचं. आता इथे तुम्ही बघायचं आपल्याला कसं पाहिजे, काय कन्सिस्टन्सी पाहिजे, पातळ पाहिजे, जाड पाहिजे. फक्त भाकरीबरोबर खायचं तर थोडं थिक ठेवायचं, टिकल्यासारखं, म्हणजे बांगड्याचं टिकलं होऊन जाते ते. आणि जर आपल्याला भाताबरोबर पण खायचं असेल तर त्याला थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं पातळ करायचं. म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे ते आपण ह्या पोझिशनला करू शकतो. बांगड्याचं टिकलं म्हणतात ना, ते थोडं जाड ठेवलं तर बांगड्याचं टिकलं. पण मासे बघणार आहेत, माशाला आपण मीठ लावून ठेवलेलं आहे, तिथे अर्धा 1 तास झालेला आहे ना. ते बांगडे परत हलवा हे उग्र मासे असतात. ते असे मासे असतील तर ते थोडंसं पाण्यामधून परत एकदा काढायचे मीठ लावलेलं, ते मग मीठ पण जातं आणि त्याचा उग्रपणा पण थोडा कमी होतो. आता आपण जी कढी ठेवली आहे तिला थोडंसं उकळ आलेलं आहे, जास्त पण उकळ नाही, थोडंसं 1-2 असे उकळ आले की आपल्याला ते त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. अजूनपर्यंत आपण कढीला मीठ घातलं नाही, फक्त बांगड्यालाच मीठ लावलेलं आहे. 2 चमचे मीठ घालायचं. नंतर ते चवीनुसार आपण कमी अधिक करू शकतो. आणि ते चांगलं हलवून घ्यायचं 3-4 मिनटं. कारण का एकदा आपण त्याच्यामध्ये मच्छी सोडली किंवा बांगडा सोडला किंवा कुठलीही मच्छी सोडली तर की मग आपण त्या कढीला जास्त डिस्टर्ब करायचं नाही, मग ते मासे नाही ते विरघळून जातात. आता हे मी बांगडे हळवापणे त्यामध्ये सोडते आहे.
अशा प्रकारे सर्व बाजूला जिथे आहे तिथे तिथे आपण ते सोडायचे आणि असं हँडलला पकडून त्याला जरा असं हलवायचं. अगदीच हँडल नसेल तर तुम्ही चमच्याने हळूवारपणे हलवून घ्या. मासे लगेच 5 मिनटात शिजतात म्हणून ते जोरात आपण ते हलवायचं नाही. आता त्याच्यामध्ये आपण जे तिरफळाचं पाणी केलं आहे ते वरून घालायचं. पण तिरफळं आहेत ना ती वाटलेली असतात, त्याच्यामध्ये चोथा आहे ना तो टाकून द्यायचा, फक्त पाणी घालायचं. तो चोथा त्याच्यामध्ये टाकला तो सारखा दाताखाली पण येतो आणि कडवटपणा पण त्याचा लागतो. फक्त पाण्याचा जो असतो ना तो टेस्ट यायला पाहिजे. आणि वरून कोकम घालायचं. मालवणी कढीमध्ये कोकम घातल्यानंतर ते कोकम जरा जास्त वापरायचं, कारण बांगडा उग्र मासा असल्यामुळे बांगड्याला त्या कढीला उग्रपणा जाण्यासाठी आपण कोकम वापरतो. किंवा मच्छीच्या कुठल्याही कढीमध्ये आपण कोकमच वापरतो मालवणी पद्धतीमध्ये. त्याच्यामुळे कोकम थोडंसं प्रमाण हे बघा किती सुंदर कढीला कलर आलेला आहे. वाटते की नाही बघूनच आताच खायला बसावं असं. अशाच प्रकारचे माझे खूप सुंदर पुढे जाऊन टेस्टी रेसिपी असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काही सजेशन असेल, काही सांगायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये पण सांगू शकतात. बघा किती सुंदर पीस दिसतं आणि ती कढी दिसते. ह्यासोबत तुम्ही जास्त तांदळाची भाकरी खाल्ली तर कढीबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. ती तांदळाची भाकरी पण मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार आहे. फिश फ्राय, नॉनव्हेजचे अजून प्रकार पण मी तुम्हाला दाखवणार आहे. असेच तुम्ही टेस्टी खा आणि हेल्दी राहा. थँक्यू व्हेरी मच.